आशीर्वाद हो या बरोबर या. हे गेले 7 दिवस पाहत असताना आता सगळा कार्यक्रम पाहताना असं वाटतं मी तुम्हाला खरं काय सांगावं. आता मी तुम्हाला सांगायचं कारण उरलं असं खरोखरच मला वाटत नाही बरं का. एकदा एक मुलगा आपल्या घरामध्ये होता. त्याचे वडील बाहेर गावी गेले होते. तो वडील आल्यानंतर काय मला म्हणतील हा मुलाला धाकधूक कशी वाटत होती. पण बाप जेव्हा घरी परत आला तर येताना त्याला खाऊ घेऊन आला आणि मुलाला सांगितलं बाप तुला मी खाऊ आणलाय असं म्हणाला. खाऊ आणलाय असं म्हटल्यानंतर मुलाला वाटलं की बापाला माझं आचरण चांगलं पसंत आहे. बापाला माझं सगळे कृती बरी आहे. बापाचा मी लाडका आहे असं मुलाला वाटलं. तशीच माझी स्थिती खरी आहे बरोबर. मला सांगण्याचा हेतू असा मी ज्याची आपण पूजा अर्चा करतो त्याचा हेतू आपण लक्षात घेऊन पूजा अर्चा करतो. त्याचं म्हणणं आपल्याला पटलंय म्हणूनच आपण पूजा अर्चा करतो. तेव्हा माझी खात्री अशी माझं म्हणणंच मला पटलं असलं आणि पटल्याची खूण आचरणात आलं असलं तर सांगायचं कारण कुठे उरलंय मला सांगा. आणि ते जर नसेल तर बाकीच्याची शोभा तरी काय मग. आणि ते आहे अशी माझी खात्री आहे बरं का. मी तुम्हाला सांगेन तुमच्या तितक्या म्हणून आज अडचणी असतील. आज ज्या परिस्थितीत आम्ही गुंतून गेलो आहोत त्या परिस्थितीतून बाहेर पडा असं सांगत नाही कोणीच कोणी सांगत नाही. पण ती परिस्थिती कायम ठेवून सुद्धा त्याच्यात बिघाड न करताना कसं वागावं हेच त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही खरंच आचरणाला आणताच माझा समज आहे बरोबर. आपल्याला पहा प्रपंचाशिवाय अत्यंत नाही गोष्ट खरी आहे. मनुष्य जन्माला येतो तो पराधीनतेनेच येतो. शेवटी जातो तो पराधीन जातो हे आपल्याला अनुभव आहे. आपल्या जन्माचा अनुभव आपल्याला माहिती नाही. लोकात जन्म येतात आपण पाहतो गेलेले पाहतो त्यावरून दोन्ही ठिकाणी पराधीन आहे ही गोष्ट खरी आहे. मग मनुष्य पराधीन असताना आपण खरोखर असं आपण कशी वृत्ती करावी की ज्यानं मला परमात्मा आपलासा करून घेता येईल. त्याला खरं काय करावं. मी काय तर म्हणेन परमात्मा जो आम्ही काय मागणार ज्या गोष्टीची मला अत्यंत आवड तेच आपण भगवंताचं मागणार. आणि मला अत्यंत आवड जर कोणती असेल तर माझा घाट आहे हीच मला आवड निर्माण होते आपण पाहतो बरोबर. तेव्हा तुम्हाला मला सांगायचं असेल तर मी एकच तुम्हाला सांगतो. मी भगवंताजवळ मागण्यापेक्षा परमात्मा तू जाता आहेस तू सर्व उचित करणार आहेस तू योग्य करणार आहेस. आता माझं मी तुला मागण्यापेक्षा परमात्मा तुला योग्य असेल तेच तू दे हेच मागणं खरोखर कल्याण आहे. ज्यात माझं कल्याण असेल तेच तू करतील या शंकाच नाही. मग मी मागून माझ्या पायात मी धोंडा काढून घेण्यापेक्षा परमात्मा तू देशील त्यात मी समाधान मानेन ही आज आपण हमी त्याला भगवंताला देऊया. मागणारा मनुष्य नेहमी आपली योग्यता पाहून मागत असतो. एखादा भिकारी आला तुमचं घर माझ्या नावाने करून द्या असं कधी म्हणायचं नाही बरं का. तो जसं म्हणेल त्याला मला 4 पैसे द्या 1 वेळचं अन्न द्या हे तसं मागणारा मनुष्य आपली किंमत पाहून मागतो. तसं आपण दाता भगवंत किती जर मोठा असेल ती आपली किंमत पाहूनच तो आपण मागणार. अहो तो दाता म्हणजे कसा वस्तूशिवाय समाधान देणारा भगवंत आहे खास ना. मग त्या परमात्मा जर आपलं मागायचं असेल ती आपली बुद्धी चालणार नाही कधी. त्या भगवंताला एकच आपण सांगूया परमात्मा तुला जे आवडेल ते दे. मी जसं व्हावं असं वाटतं ते तुम्हाला दे हेच तू करणं खरोखर जरूर आहे बरोबर. त्यातली तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मी सांगितली आहे. ती गोष्ट अशी एका जंगलामध्ये एक जण मनुष्य लाकूड तोडत होता. घरी लाकूड तोडायचं सरकारी जंगल होतं पण लाकूड तोडायचा बाजार देखाचा उदरनिर्वाह करत असे. एक दिवशी असं लाकूड तोडताना तिथला राजा त्या तिकडे शिकारीला चालला होता. शिकारीला येताना बाहेर आजूबाजूला पुरी माणसं नव्हती. त्याला एकंदर घेरी आली आणि घोड्यावरनं पडू लागला. घोड्यावरनं पडता असं पाहिल्याबरोबर हा जो लाकूड तोडला धावत धावत गेला आणि त्याने अलगद उचलला. त्याला माहित नाही राजा आहे का कोण आहे. घोड्यावरनं कोणी मुसाफूर चालला असं वाटलं. त्यांनी आपल्या घरी आणला तो विशुद्ध पडला होता. त्यांनी घरी आणला त्याला सगळं पाणी बिणी मारलं सगळं सावध केलं दूध प्यायला गेलं आणि तो सावध चांगला झाला. तो काही बोलला नाही. त्याला वाटलं असं झोपडीत आपण कुठून आलो कोणा ठेवू. त्याने विचारलं मी इथे कसं आलो तर त्यांनी सगळं हकीकत सांगितली. राजा हे तू त्याला राजा माहितच नाही. तुम्हाला मी पाहिलं असं घोड्यावर पडताना मी पाहिलं तेव्हा तुम्ही पडणार असं वाढल्याचं मी धावत आणून उचललं हे माझं कर्तव्य मी केलं आहे त्याहून विशेष कोणतं नाही बरोबर. त्याने म्हटलं ते होतं जागा झाल्यानंतर त्याने म्हटलं जागा तरी कोणती. ती जागा अशी इतकी ताना घातक होती पुष्कळ खोल अशी होती दगडाने भरलेली होती. तिथे पडला असता तर प्राणालाच मोकळा असता अशीच जागा होती. तो बोलला नाही काही नाही सर निघून गेला. 3-4 दिवस झाल्यानंतर एक राजाकडला गडी त्याच्याकडे आला आणि सांगितलं मला राजेसाहेबांनी बोलवलं म्हणून सांगितलं. हे त्याला काहीच माहिती नाही बरं का. त्याला काही शंका आली की आम्ही त्याची लाकडं त्या जंगलातनं चोरतो त्याबद्दल शिक्षा काही होणार असावी बहुतेक. त्याचीच लाकडं चोरत होता
त्याने विचारलं मी काय करू आता, माझा अपराध नाही, मला दुसरं खायला काही नाही, मला जंगलात तुम्ही राखलं तोच गोष्ट खरी आहे, पण दुसरा उपाय तरी काय करू. अरे तू हे काही बोलू नकोस, तुला ह्यासाठी त्याने बोलवलं नाही कधी. ज्या माणसाला तू उचलून नेलास तो राजा प्रत्यक्ष गावचा आहे, त्या राजाने तुला काहीतरी द्यावं आहे, इथून तुला बोलवलंय असं त्यांनी सांगितलं. मग त्याला थोडसा धीर आला. मग सांगितलं त्यांनी की तुला आणखी 3 दिवसांनी काहीतरी बोलवलंय म्हणून सांगितलं. आल्यानंतर मग घरात विचारपूस करू लागली, राजा काहीतरी बक्षीस देणार आपल्याला. मग काय मागावं, राजाने जर विचारलं तुला काय पाहिजे तर मागून घे, तर मी काय मागू. मुलाला विचारलं हे चोरीचा मामला काही खरं नाही, आपण चोरून लाकडं तोडतोय खरं नाही, हे जंगल आपल्याला बक्षीस देऊन त्यांनी सांगावं. ते मुलांनी सांगितलं राजाला बक्षीस जंगल बक्षीस मागा, हे मुलांनी सांगितलं. बायकोला विचारलं ते म्हणाले लग्नाला 40 वर्ष झाली, तुम्ही सोन्याचं काहीच काही केलं नाही, मला जर काहीतरी दागिना करा असं तिने सांगितलं. असं सांगता सांगता पुढे काही मेळ बसते ना त्याला काही. ह्याला काय वाटलं की मग लाकडाचं जंगल सोडायची तर सगळे पैसे तरी मागावे, लाकडाचं काम तरी कशाला असा हाल वाटत होता. म्हणून काही निकाल लागे ना. त्याचा एक मामा पंढरपूरला गेला होता, तो 4 रात्री तिथे पंढरपूरला परत येताना त्याला भेटला. त्याने त्यांना अशी घोष झाली बा, ज्याला मी हे उचलून आणला तो राजा निघाला आणि राजाने मला बोलवलंय आणि तो म्हणतो काहीतरी बक्षीस देणार असं म्हणतो, ते मी काय मागू. तू म्हणा शहाणा व्यवहारिक होता बरोबर. तो त्याने सांगितलं की तुला राजाने बोलावून सांगा की याच्यात मी केलं असं काहीच नाही केलं, माझं कर्तव्य मी केलं, तुम्ही राजे आहात समजून मी केलंच नाही. कोणते मुसाफर चाललाय आणि तो पडतोय म्हणून मी उचलला, त्यात माझं कर्तव्य होतं म्हणून मी केलं, त्याबद्दल बक्षिसाची अपेक्षा नाही. म्हणजे त्याला जास्ती आणखी महत्व आलं. तेव्हा त्याने विचारलं मग तुझं काय म्हणलं, तू काहीतरी मागत. पण तेव्हा त्याने काय सांगितलं मी मागावं हे आता खरं नाही, पण मागणंच असेल मी असं मागेन कार्याचं महत्व पहा आणि देणाऱ्याची किंमत पहा, कारण काय द्यायचं तर द्या. आता कार्याचं महत्व म्हणजे मरत होता तो जीवासारखा तुझा प्राण कोणता मला सांगा, त्यासारखं नाही. आणि देणारा राजा होता, त्याला काहीतरी लाज राखून तुला देणंच भाग पडलं, ते इतकं दिलं तिच्या पिढ्यानपिढ्या चालू लागलं. मी सांगतो ना हे याने मागितलं असतं काय मागितलं असतं सांगा, एखादा बायकोचा दागिना किंवा ते एखादं जंगल असंच काही मागितलं असतं ना, तसं भगवंतापाशी आहे बरोबर. त्या भगवंताशी पाहिजे मला खरंच काय पाहिजे मला खरं अजून कळलेलं नाहीये कधी. मला माझ्या कल्याणाचं कोणतं आहे हेही मला खरोखरच कळलं नाही. हे विचारांचे बरं वाटतं, भगवंताचं स्मरण करावं, भगवंताचं व्हावं असं वाटतं खरं. हे सगळं वाटत असताना मला प्रपंचाचं आणि विषयाचं प्रेम नाहीचं होत नाही खरं. जगामध्ये आपण पाहिलं तर 2 तऱ्हेचे भक्त आहेत आपण पाहतो बरं का. एक भक्त तुमची आमच्यासारखा आहे, तो म्हणतो भगवंता तू माझा केव्हा होशील, तू माझा होऊन राहा म्हणजे मला दसात कशाची नाही पडणार बरं का. म्हणजे खोटा खटला जरी केला तर माझ्यासारखा निकाल लागेल असं तो म्हणतो बरोबर. म्हणजे काय म्हणतो तो माझा भगवंता हो असं एकजण म्हणतो. तुम्ही दररोज दर्शनाला जातो, पूजा करतो, उपास करतो, तापास करतो, दक्षिणा घालतो, सगळं काही करतो, पण त्याने माझं व्हावं म्हणून तो करतोय खरा. दुसरा भक्त आहे तो म्हणतो भगवंता आता माझं उरलं नाही काही, आता मी तुझा होऊन राहील असं तो भक्त म्हणतोय. यामधला फरक तुम्हाला कळतोय. तो तू माझा हो म्हणत असताना मी आहे असाच कायम राहील, जे जे मला हवे ते तू पुरव असं म्हणत असतो. आणि दुसरा म्हणतो रामा आता तुझ्या वाचून मला काही नकोय, आता तुझाच मी होणार असं तो म्हणतोय. खरं नाही का. आपलं मन आपल्याला काय सांगतोय, आपण कोणत्या मधले आहो मला सांगा. आपण पहिल्यामध्ये असाल तर वर जाणं खरं जरूर आहे खरं. किती किती मी बोलू आतापर्यंत परमात्मा मला मागितलेलं पुष्कळ तू दिलं त्या शंकाच नाही. आता माझं मागणंही थांबत नाही, तू देणंही थांबत नाही, मग वाचलेल्या पोटीच माझा शेवट जाणार असं दिसतं. तर मग आता वाचेत जर जायचं असेल तर परमात्मा एकच मला गोष्ट कर, आता मागण्याची बुद्धी मला नको देऊ. मी सांगतो का ना परमात्मा सारखा दयाळू कोणता. लहान पोर जसं आईच्या मांडीवर आईनं पुढे त्याच्यामध्ये चमच्यामध्ये काही आणलं तर आ करून पिताय, तसं आपण भगवंताशी ठेवलं पाहिजे खास. त्याला खात्री मुलाला हे काहीतरी मला मारण्यासाठी घालली अशी शंकाच कधी येत नाही ना. तसं मी म्हणेन परमात्माने ज्या अवस्थेत आपल्याला ठेवलं आहे त्या अवस्थेचं समाधान बाळगणं हे तुमचं आमचं खरोखर सगळ्यांचं काम आहे का सांगेन. परंतु व्यवहाराची चांगल तर तुटली नाही, भगवंत धावा ह्या मधल्या परिस्थितीला जर कोणता असेल तर प्रयत्न करणं आटोकाठीनं प्रयत्न करावा, अत्यंत लक्ष देऊन प्रयत्न करा. पण फळ मात्र परमात्मा ज्या इच्छेत मला काय मिळायचे ते मिळू दे आणि त्या समाधान मानाचा अभ्यास करा, तरच तुम्हाला साधेल, नाही तर नाही साधणार. मी सांगतो का ना. आणि हे जो करील ना त्याला परमात्मा मागे राहील. मी सांगतो बरोबर. जग मला सगळ्यांचं करायचं असेल तर एकच गोष्ट एवढीच नाही करा. मनुष्याचं जीवन हे अति क्षणभंगुर आपण पाहतो ना.
कोणी मोठे मोठे होऊन गेले. रामकृष्णाजी अवतार समाप्त झाले. साधू संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांसारखे कोणत्याही निमित्तानं काय जाईनात, पण दिसेनाशी झाली एवढी गोष्ट खरी आहे. कोणती गोष्ट दिसेनाशी झाली ते पुन्हा येणार दिसते नाही खरी खरी. परंतु मोठे मोठे सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे साधू सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे अवतारी परमात्मासारखे होऊन गेले. त्यांनी आपल्या बरोबरीच काहीतरी ठेवलंय की ते आपल्या बरोबर काम करतील. खास मी सांगतो का ना, त्यांनी स्वतः असताना जे काम करतील तेच ते काम करतील की त्यांची शक्ती त्यामध्ये आहे. बरोबर आपण पाहतो ना, समर्थासारख्यांचे पाहिले, ज्ञानेश्वरीसारखं पाहिलं, त्या पंढरपूरला पाहिल्यानंतर इतकी वारीचे लोक जातात. त्यांनी आपली सत्ताच ठेवली आहे, शंकाच नाही. ते गेले तरी सतत काम चालते. परमात्मा गेला तर त्यांनी आपल्या जवळचं काम आपल्याला ठेवलंय आणि वरदान देऊन ठेवलंय. हे जो जतन करील त्याला मी पावन होईन, त्याला मी पावन करील, त्याचा मी होऊन राहील, हे त्यांनी सांगितलंय. तू माझा बाबा असं तुला वाटत असेल ना, तर मी एकच सांगतो, तू कर. तू प्रपंचात अति लक्षतेने प्रपंच कर. प्रयत्नाला कधी मागं पाहू नको, पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग, हे त्यांनी सांगितलं. जी परिस्थिती येईल ती समाधान निवडून देऊ नको. आणि मी सांगतो ते औषध तू घे, सगळ्या रोगातून दूर करील. आणि ते औषध जर कोणतं असेल तर भगवंताचं नाव आहे. मी सांगतो बरोबर, त्या नामात तुम्ही राहण्याचा खरोखर अभ्यास करा. बरोबर, इतका अट्टहासाने मी सांगतोय. आणि मला खरोखर प्रेम येतं. तुम्ही लोक घेत नसाल असं मला काही शंका कधी येत नाही. बरं का, तुम्ही घेत नसला ती येण्याची बुद्धी असणार झाली नसते का. तुम्ही घेताय माझी खात्रीच आहे. पण असं म्हटल्यानंतर घेत नसेल तर मुली घ्यायलाही लागेल. पण हे करणं खरं जरूर आहे. बरोबर, तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा, नामाशिवाय जगणं नाही खरोखर. खरं मी सांगतो का ना, नामाशिवाय जगू नये असं मला खरोखर मनापासून वाटतं. एकदा तरी भगवंताचं नाव घ्या. एकदा तरी नाव घेत असताना एक नाव असं काही भयंकर येईल, एक नाव असं येईल की भगवंत थरार होऊन जाईल. खास मी सांगतो का ना, कुठे माझा तो आहे असं त्याला वाटेल. आणि मी सांगेन त्याला पत्ता नको, त्याला घराचं माहिती नको, जिथे असाल तिथे परमात्मा उभा राहील. का मी सांगतोय, काहीतरी समजू नका. बरं का, त्या नामावर निष्ठा तुम्ही वागा. नाम निष्ठा कशी काम करते हे ज्याच्या त्या अनुभवून त्याला कळेल. त्या शेवटी मला सांगायचं असेल, हे जी पूजा करता ही पूजा घेतली तेव्हा समजा, जेव्हा तुम्ही अचानक राहणार तेव्हा घेतल्या समजून चाला. बरोबर, आणि हे जर तुम्ही कराल ना तर माझी खात्री परमात्मा हात दिल्याशिवाय कधी राहायचं नाही. बरोबर, परमात्माला दुःखी आपण राहावं असं खरोखरच कधी वाटत नाही. मी सांगतो का ना, मग परमात्माचं चांगलं होण्या आपलं होण्याकरता एकच परमात्मा जो मागू. परमात्मा आता मला एकच दे, ज्याच्यामुळे तू माझ्या कृपा करशील असं जे साधन तू दिलंय त्या नामामध्ये तुझं प्रेम दे. तेवढं भगवंताचं मागूया. मी सांगतो का ना, नामाचं प्रेम ज्याला मिळालं त्याचा परमात्मा मागं उभा राहिला की अगदी सत्य सत्य त्रिवाचं मी सांगतो खरं मला. बरोबर, आणि इतकं जर केला तर गुरुपूर्णा केल्याचं सेट मला परमात्मा देईल, त्या शंकाच नाही. बरोबर, आता हुशार येईल. सगळ्यांनी एकच निश्चय करा, थोडंसं नाम घेतल्याशिवाय राहू नका. त्याला मोठी विधी क्रिया असतेच काही नाही. बरं का, गोडीनं प्रेमानं भगवंताचं नाव द्या. एकदा तुम्ही कळकळून हात मारा की परमात्माला खरोखर वाटलं पाहिजे, जाऊन भेटावं असं वाटलं पाहिजे. मी सांगतो का ना, असं तुम्ही करा. राम तुमचं सगळ्यांचं कल्याण करेल. तुम्ही कष्ट मेहनत फार करता, त्याचं चीज परमात्माने द्यावं. ते जी त्यांना माझ्या हाती नाही, पण ज्याचा धंदा आम्ही करतो, ज्याचे मुलीम आम्ही काम करतो, त्या मालकाने त्याला भागवलं पाहिजे. तो मालक गेल्याशिवाय कधी राहायचा नाही, हा माझा भरोसा आहे. बरोबर, म्हणून सर्वांनी आपला प्रभूजी उत्तम करा. प्रपंचाचे कर्तव्य विसरू नका. कर्तव्य करताना भगवंताचं स्मरण टाकू नका. आणि राम कृपा करील हा भरोसा ठेवून सुखात आनंदात राहा. हाच माझा आशीर्वाद सांभाळा. बरोबर, या कुशाला या.